जे मनापासून स्वागत आहे मंडळी. तर लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला आणि चॅनलला लाईक करा, जॉईन व्हा, सबस्क्राईब करा. तर माझ्या चॅनलबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगू इच्छिते की माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ, शॉर्ट्स आणि तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस म्हणजे आता मी सध्या जम्मू काश्मीरला आहे. तर जम्मू काश्मीरमधले टुरिस्ट प्लेस मी सध्या एक्सप्लोर करते. तर नक्की एकदा पहा माझ्या चॅनलला जाऊन कोकणची माणसं साधी भोळी आणि कमेंट करत राहा आणि तुम्ही कुठून बोलताय हेही सांगा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील माझ्या चॅनलबद्दल तर त्याही मला कळवा. तर लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी. तर आजचं मी तुम्हाला वेदर सांगते. खूप भयंकर थंडी आहे आज, म्हणजे अजिबात जरासुद्धा ऊन पडलं नाही आहे आणि अक्षरशः सकाळपासून लाईट गेलेली. मला वाटत नव्हतं की मी आज लाईव्ह करू शकेन असं, पण पावणे 12ला, पावणे 1ला लाईट आली आणि मग पटापटा सगळी म्हणजे बाकीची तर कामं आवरलेली पण आंघोळ वगैरे राहिलेली, त्यामुळे काय सांगायचं, लय भयंकर अवस्था झाली. आता मी पूर्ण हीटरच्या समोर राहून लाईव्ह करते, कारण रोज मी उन्हात बसून करायची, आज मला हीटरच्या समोर करावं लागतंय. अस्मिता ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. हाय, कशी आहेस सीस तू? अस्मिता ताई मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? अस्मिता ताई विचारतायत झालं का जेवण? नाही अस्मिता ताई, माझं खूप लेट, माझं लाईव्ह संपल्यानंतर माझं जेवण असतं. तुम्ही जेवलात का? अस्मिताताई इथं ना खूप थंडी वाढली आहे, म्हणजे परवाच्या दिवशीपासून जी थंडी वाढली आहे ना, खूप कंट्रोल करणं मुश्किल होतं, कारण आपण कोकणातली आहोत, आपल्याला तिन्ही सीझनची सवय आहे आणि इकडे तर लय बेकार थंडी. अस्मिताताई म्हणतायत मस्त. अस्मिताताई काय मग ड्युटीवर आहात की घरी आहात? गेल्या वर्षी तसंच म्हणजे या थंडीच्या टायमिंगला मला ना बेफाम ताप आणि म्हणजे डेंग्यू टायफॉइड झालेला, त्यामुळे ना थंडीमध्ये, तापामध्ये एक तर थंडी वाजते आणि थंडीमध्ये एवढा ताप आणि एवढी थंडी भरलेली, बापरे. अक्षरशः मला ना जरा मी काम म्हणजे बाथरूमला वगैरे जायचं असेल तर आल्यानंतर जी मला ना असं कोंबडं कापल्यानंतर कसं इकडून तिकडून असं धडधड धडतंय, तसं मी एवढी कापायची. अक्षरशः मला असं दाबून शांत करण्यात येत होतं, म्हणजे असं दाबल्यानंतर असं हळूहळू मला म्हणजे 5-10 मिनटं लागायची मला म्हणजे कापरी माझी म्हणजे संपायला. हाय विहान, कैसे हो? हेलो, स्वागत है आपका मेरे चैनल पर. सचिन होले, सचिन दादा नमस्कार, कुठून बोलताय? सचिन दादा कुठून बोलतायस? म्हणजे लवकरात लवकर चॅनलला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला कमेंट करा. तर खरंच म्हणजे आपल्या कोकणातल्या किंवा मुंबईपर्यंतच्या माणसांना अशा थंडीची सवय नसते. एक वेळ आपल्याला पावसाची सवय आहे. पाऊस किती धो पडला तरी. विहान भाई बोली अच्छा हूँ, आप बताओ कैसे हो? विहान भाई अभी जम्मू में बहुत ठंड सी है भाई, मतलब क्या बताऊँ, टेम्परेचर बहुत ये है, तो बहुत हालत बेकार हो गई है हमारी. हाय संगीता ताई नमस्कार, थँक्यू सो मच लाईक डन केल्याबद्दल. जेवण झालं का तुमचं? विजय मायदेव नमस्कार विजय दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय? लवकरात लवकर मला सांगा कुठून बोलताय आणि चॅनलला जॉईन व्हा. आनंद दादा म्हणतायत हॅलो. आनंद दादा म्हणतायत हॅलो ताई. हॅलो आनंद दादा, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. जेवलात का? विजय दादा तुम्ही जेवलात का? आनंद दादा तुम्हीही जेवलात का? प्लीज सर्वांनी मला सांगा तुम्ही दुपारचं. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा. आज तर मी एकही दरवाजा उघडला नाहीये, म्हणजे बाहेर जरा पण ऊन नाहीये आणि एवढी थंडी आहे ना, काय सांगू. पूजा दीदी हाय, कैसे हो? खाना खा लिया? आनंद दादा म्हणतायत हो आताच झालं. ओके, काय स्पेशल होतं आनंद दादा? अस्मिताताई म्हणतायत अगं आज जात आहे गावी मी, चल तू पण. आजी
चल तू पण, आजी आजारी आहे ग खूप म्हणून जाते. बापरे, आजारी आहेत का? म्हणजे काही प्रॉब्लेम आहे का? म्हणजे खूप सिरियस आहे? पूजा दीदी बोल रही है नहीं दी अब खाऊंगी. ओके, आज क्या स्पेशल है पूजा दीदी? अस्मिता ताई, तुम्हीही जाताना काळजी घ्या तुमची आणि आजींची पण काळजी घ्या. आजी हा एक असा विषय आहे ना, बापरे, हा टच विषय. म्हणजे आजी, माझी आजी खरंच म्हणजे मला लहानपणापासून सगळं तिने, माझ्या आजीने माझं केलंय. म्हणजे शाळेत बाकी सगळं तर बाकी, जन्मल्यापासून तर ठीक आहे, ते केलंच तिने. पण असं शाळेत आम्हाला सोडायला जायची, त्यानंतर परत दुपारी दुसऱ्या बहिणीला न्यायला यायची, मग माझा डबा घेऊन यायची, मग परत संध्याकाळी 5:30ला मला न्यायला यायची. अशी सगळी का आजीनेच सगळं केलं, आणि जे हवं नको ते पण आजीनेच हट्ट पुरवते आपली. अस्मिताई म्हणतायत हा. मानसी चव्हाण, हाय मानसी, नमस्कार. हाय ताई म्हणतायत, नमस्कार मानसी ताई. मानसी मानसी ताई, तुम्ही कुठून बोलताय? आनंद दादा म्हणते हॉटेलमध्ये गेलेला फ्रेंड सोबत. ओके, हॉटेलमध्ये गेलेलात काय? आज काय स्पेशल दादा? पूजा दीदी बोल रही है दी मुझे लगा लाइव है तो इतना अंधारा क्यों है, बट बाद में पता चला ठंडी बहुत है उधर. अभी नाइट जैसा लग रहा है, होगा ना आपको इधर कि मैं इधर नाइट में खड़ी हूँ, नाइट में हूँ ऐसे लग रहा है. लेकिन दरवाजा भी नहीं खोल सकते, इतनी ठंड अंदर घुस रही है, मतलब दरवाजे से, इसलिए दरवाजा भी बंद करके रखा है. आज थोड़ी सी भी धूप नहीं है. हीटर चलाओ कर लो घर के सारे. हीटर चालू कर लो घर के सारे. ओके विहान भाई, एक ही तो हीटर है, एक ही से ही हम काम चलाते हैं भाई. कचरू बुंडे, कचरू बुंडे, तुम्ही कुठून बोलत? मी महाराष्ट्रातून बोलते, सिंधुदुर्ग जिल्हा दादा, पण माझं लाईव्ह चालू आहे जम्मू काश्मीर वरून. पूजा दीदी बोले दी आज खाने में इडली सांबर. ओके, आज मैंने नाश्ते में आप्पे बनाए थे. कल मैंने डोसे बनाए थे, उसके ही मैंने आज आप्पे बना दिए. ये लाइट मुंह पे आ रही है, क्या करूं? ऐसे बैठती हूँ. कचरू. दादा तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. मस्त काढलंस. आणि ना मी माझ्या मर्जीने काढले. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला कमेंट करा, कुठून बोलते हेही सांगा. आणि तुमच्या इथं थंडी आहे की नाही हे नक्की कळवा मला. सुप्रिया दीदी, हॅलो सुप्रिया दीदी. भगवान बोलतायत हाय ताई, जेवण झालं का आपलं? भगवान दादा, हो जेवण तर झालं आहे, फक्त आता जेवायचं आहे. तुम्ही कुठून बोलताय भगवान दादा, आणि तुमचं जेवण झालंय काय नक्की सांगा. सुप्रिया दीदी बता बिना नहाए लाइव नहीं करते. भगवान मैं तो नहाई हूँ, लाइट आ गई थी. भगवान दादा म्हणतायत मी परभणी येथून बोलत आहे ताई, माझं जेवण झालंय. ओके दादा, भगवान दादा, थँक्यू सो मच आल्याबद्दल. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी.
आणि माझं लाईव्ह जम्मू काश्मीरवरून चालू आहे. मी जम्मूला राहते मिस्टरांसोबत. तर इकडचेही टुरिस्ट प्लेस देखील आणि कोकणातले कल्चरल व्हिडिओ आणि इकडचे टुरिस्ट प्लेस असे दोन्ही आहेत, तर नक्की पहा. सुप्रिया दीदी बोलते ठंडा है, हाँ ठंडा है यह. आपके इधर ठंडा मौसम है क्या दीदी दिल्ली में? निरंजन नामभोरे नाशिकवरून. जय भीम ताई, आपण कुठून बोलता माय? नमस्कार दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझं लाईव्ह चालू आहे जम्मूवरून. कोकणातले कल्चरल व्हिडिओ माझ्या लाईव्हवर असतात दादा, आणि महाराष्ट्र राज्यभरचे म्हणजे आता सध्या जम्मूला आहे तर जम्मूवरचे टुरिस्ट प्लेस माझ्या चॅनलला आहेत, नक्की जाऊन पहा सर्वांनी. आणि मंडळी पट्टापट्टा 10 लाईक तरी करून टाका लवकरात लवकर. 10 मिनिटं झाली तरी 10 लाईक नाही आहेत. सुप्रिया दीदी बोलते जुम्मा टू जम्मा ओनली. रमेश चव्हाण म्हणतात जय श्रीराम, लाईक डन. थँक्यू रमेश दादा, थँक्यू सो मच. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. जेवलात का रमेश दादा? विलास दादा म्हणतायत हाय. नमस्कार विलास दादा, स्वागत आहे तुमचंही माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. सुप्रिया दीदी बोली थोड़ा है बट मैं धूप में बैठी हूँ. अरे सुप्रिया दीदी 2 दिन से तो इधर धूप ही नहीं आ रही है और इतना कोहरा है भाई, क्या बताऊँ. अभी भी मुझे ठंडी लग रही है. ज्ञानेश्वर घोरपडे जय भीम ताई. ज्ञानेश्वर दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे तुमचं. लो बॉय, हाय लो बॉय. देखो सुप्रिया दीदी लो बॉय भी आ गया है. त्यानंतर शिवानी, हाय शिवानी, तुझं स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 10 लाईक्स होऊन झालेले आहेत. 20 लाईक्स टू बनता है भाई. रमेश दादा म्हणताय मी या घरात सून बोलतोय. होय काय? रमेश दादा घरातून बोलताय? मी वळेसून बोलते, वळेसून. लो बॉय म्हणते लाईक डन. थँक्यू लो बॉय. बॉय काय करतोस तू? सुप्रिया दीदी बोल रही है हाय लो बॉय. सुप्रिया दीदी आप लो बॉय आपको सुप्रिया दीदी है. सुप्रिया दीदी बोलिए आपको कहीं देखा है? किसको? मुझे. लो बॉय बोलते हाय. लो बॉय बोलतोय ज्ञानेश्वर म्हणतात हाय. नमस्कार ज्ञानेश्वर दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. नंदन पताळे म्हणतात जय हिंद, माझ्या लाईव्हला आला. जय महाराष्ट्र. काय करताय? जेवलात का? ज्ञानेश्वर दादा म्हणताय जेवण झालं का तुझं ताई? नाही हो ज्ञानेश्वर, खूप थंडी आहे, खूप म्हणजे भयंकर. किचन मध्ये पण जावत नाही एवढी थंडी आहे. पण थोडीशी ह्याची सुरण माहिती आहे ना, सुरण असतं त्याची कापाला मीठ मसाला लावून ठेवला आहे. आणि मिस्टर आले की 2 वाजता भात लावणार. संदेश कदम, हॅलो संदेश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 20 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी, 20 लाईक्स होऊन जाऊ दे. 20 लाईक्स प्लीज मित्रांनो. ट्वेंटी लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी, लवकरात लवकर करा. गावा येता? ओके, अजून आहेत मेसेज आहेत. लव बॉय म्हणतोय जेवण झालं का? नाही रे लव बॉय, थंडी आहे, काय जेवणार थंडीमध्ये? कोणीतरी आम्हाला जेवण दिलं तर बरं होईल. केशर मल, हाय नमस्कार, आपका स्वागत है. कचरा सेट जम्मू दाखवा की लाईव्हवर? नाही हो दादा, जास्त लाईव्हवर नाही दाखवू शकत मी. जम्मू आर्मी कॅम्पमध्ये असल्यामुळे नाही दाखवू शकत. बाहेर गेल्यावर नक्की दाखवेन, पण मी बाहेरच जात नाही थंडीमध्ये.
संदेश कदम म्हणते गावात केव्हा येतलंय मे महिन्यात येतलंय आंबे फणस सगळं खाव. अभिमन्यू मिसाळ म्हणतात हाय ताई नमस्कार, थंडी जास्त वाटते. हो दादा खूप थंडी आहे, त्यामुळे पटापटा लाईव्हला लाईक्स करा मंडळी. एवढ्या थंडीतही मी तुमच्यासाठी लाईव्ह घेते, प्लीज लाईक करा. केशर म्हणतात कोण है ई, काय कोण है ई, क्या बोल रहे हो भाई, कौन बताओ जी, कौन बताओ, क्या बताओ. ज्ञानेश्वर दादा म्हणतात मला खूप काळजी वाटत आहे तुझी ताई. नाही दादा, गेल्या वर्षी पण इकडे थंडीत मी होती, फक्त काय आपल्याला थोडेसे काळजी घ्यावी लागते त्यामुळे. थँक्यू दादा. अभिमन्यू दादा म्हणते हॉटेलमध्ये जा, कॅनरचा फोटो टाक, मी पैसे टाकतो, जे काय जेवायचे ते. ओके. अभिमन्यू दादा नको नको, मी जेवण बनवलंय, फक्त आता जेवायचं आहे. बघा मंडळी, अभिमन्यू दादा मला जेवायला जायला सांगतायत हॉटेलमध्ये, आणि स्कॅनरचा फोटो फक्त टाक. ऋषिकेश दादा म्हणते जेवण झालं का. ऋषिकेश दादा जेवण नाही झालंय, तुम्ही जेवलात का. कारखान्यात साखर खायला या. नको दादा, डायबिटीस होईल आम्हाला. त्यापेक्षा फक्त एक डबल टॅप करा. प्राज महाराज आपके विचार धन्य है. शनी आहे मागे काही उपाय सांगा. ज्ञानेश्वर भगत दादा म्हणताय शनी आहे मागे काही उपाय सांगा. दादा मग मीच काहीतरी, मी थोडीच काय म्हणते ते ज्योतिषी बघते, मला नाही माहिती. तुम्ही यूट्यूबला बघा, विठू बाबाला विचारा. विनोद दादा म्हणते मला हाक मारली काय तुम्ही. होय विनोद दादा, मी तुम्हालाच हाक मारली. म्हणत होती विनोद दादा कुठे राहिले, लाईक बी करा ना मंडळी. पटापटा लाईक करा, 20 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. 13ला लाईक करा. हाय केशरमाल, हाय नमस्ते. प्लीज 12 लाईक झाले आहेत. वाव, 13ला लाईक करा. 13. ज्ञानेश्वर दादा म्हणतात कुठल्या तुम्ही. मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. तुम्ही कुठले आहात. प्रणव कांबळे, हाय प्रणव दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कुठून बोलताय. मी कोकणातली आहे मंडळी, आणि कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ माझ्या चॅनलला आहेत. तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. म्हणजे सध्या मी जम्मू काश्मीरला आहे, तर इथले छान छान टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर नक्की जॉईन व्हा माझ्या चॅनलला आणि पहा. आणि माझं रोज लाईव्ह असतं दुपारी 1 वाजता आणि संध्याकाळी 7:30 वाजता. यश जाधव म्हणतात हाय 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 हाय. सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. प्रणव दादा म्हणतात संभाजीनगरचा. ओके प्रणव दादा, संभाजीनगरवरून बोलताय का. खूप खूप धन्यवाद, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. मंडळी 20 लाईक्स करून टाका पटकन. 75 लोकांनी यस म्हणून आन्सर दिलंय. प्लीज पटकन लाईक करा. ला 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 ला. लवकरात लवकर लाईक करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला 30 लाईक झालेले आहेत मंडळी. 40 नंबरला पण लाईक करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. काय सांगायचं मंडळी, तुम्ही लाईक पण करत नाही. इथं आम्ही थंडीमध्ये पण तुमच्यासाठी लाईव्ह घेतोय. फिरत्याचा कावरती वेळी आनंद हरनोल. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, आणि तुम्ही कुठून आहात ते नक्की सांगा. माझं रोज लाईव्ह असतं. रडू नको बाळा,
अरे मी पाण्याला जाते रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, लोण्याचा गोळा अरे मी खायला देते, लोण्याचा गोळा अरे मी खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. प्रणव दादा म्हणतायत मी इंस्टाग्रामवर रील स्टार आहे, 11.2K आहेत. ओके, नाईस दादा, खूप छान. आनंद आपण कुठे आहे? मी जम्मू काश्मीरला आहे दादा. इकडे खूप थंडी आहे, तर बसलोय आता लाईव्ह घेत. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. प्रणव दादा म्हणतात बाय बाय. प्रणव दादा. जगदीश गवड हाय, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय जगदीश दादा, नक्की सांगा. 14 लाईक झाले आहेत, थँक्यू, धन्यवाद. लवकरात लवकर 20 लाईक्स करून टाका मंडळी. ये हसी वादिया ये खुला आसमां, हम मिले तो कहाँ. बघा इकडे आता संध्याकाळ दुपारचे 1:30 वाजत आले आहेत, पण ऊन काय माझ्या चेहऱ्यावर दिसत नाहीये बघा. म्हणजे समजून जावा की इथं थंडी किती आहे मंडळी. बघा जम्मूला भयंकर थंडी आहे, भयंकर. कपडे पण ना 4-4 दिवस सुकतच नाही मंडळी. आ चल के तुझे मैं लेके चलूं एक ऐसे गगन के तले, जहाँ गम भी ना हो आंसू भी ना हो, बस प्यार ही प्यार तले. आनंद दादा म्हणतायत मी बुलढाणा. ओके आनंद दादा, बुलढाणावरून बोलताय का? स्वागत आहे तुमचं. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी, आणि कोकणातले कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे, म्हणजे आता सध्या मी जम्मूला आहे, तर जम्मूचे टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलला आहेत, तर नक्की एकदा जॉईन व्हा. प्रवीण दादा म्हणतायत कशा आहात ताई? प्रवीण दादा मी खूप छान आहे, तुम्ही कसे आहात? तुम्ही कसे आहात दादा? पूजा दीदी बोलतीये. नंदकिशोर कुलकर्णी दादा म्हणतात हाय. हाय नंदकिशोर दादा, स्वागत आहे तुमचं. पाठची पण पाना फाटली होती. दीदी आज लाइक क्यों नहीं कोई कर रहा है? पता नहीं बहना क्या हुआ है, सब लाइक नहीं कर रहे हैं. प्रवीण दादा म्हणतात मी चांगला आहे दीदी ताई. प्रवीण दादा थँक्यू सो मच, तुम्ही माझ्या लाईव्हला आलात, खूप बरं वाटलं. तुम्ही पण कुठून आहात मला सांगा दादा. प्रवीण दादा तुम्ही कुठले आहात? मी कोकणातली आहे. वैभव गराडे. वैभव रिप्लाय दे, तू रिप्लाय दे वैभव दादा. मी कुठलं रिप्लाय देऊ? मेसेजच नाही आला मला. हाट रे कुत्रिया. वैभव कुत्रा.
चारू दळवी म्हणतात खूप थंडी असा. होय गो, खूप थंडी असा चारुताई. काय सांगू, खूप थंडी म्हणजे काय बोला शनपण नाही. सॉरी प्रवीण दादा, चुकून मी तुम्हाला ना टाइम आउट दिला. मला खरंच सॉरी, माझं चुकून झालं. त्या महेश म्हणून कोणतरी होता, त्याचा मेसेज तसाच राहिलेला. पूजा दीदी बोल रही है रहा है लाइक करने में ठंड लग रही है, ऐसे ही लग रहा है मुझे भी. मलिक पाटील सिरज गावकर, लय भारी थंडी वाजून राहिली हो तुम्हाला असे वाटते. हो दादा, भयंकर थंडी आहे, काय सांगू. प्रवीण दादा, मी तुम्हाला परत 1 मिनिटाचं दिलंय, प्लीज चॅनलला परत मेसेज करा. मलिक पाटील म्हणतायत हाय, स्पेशलिस्ट म्हणतायत हाय. पूजा दीदी बोलते हाय स्पेशलिस्ट, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कसे लोग आहेत, कसे लोग आते हैं दिल आयु में, अरे उनके संस्कार दिखते हैं ऐसे लोगों के, क्या बताएं. ऐसे लोगों के वजह से ना कोई लेडीज लायू नहीं आती. केशरमाल, हाय केशरमाल. आपण जेवणाक काय सोमवार असा. काय तर आज जेवणात काय सोमवार असा, आज चवळीची सांबार असा. आणि काय तर चूर्णाची कापा, माहिती असत ना चूर्णाची कापा कशी असतात ती. चारुताई म्हणतायत जेवण झालं का. चारुताई नाही हो, जेवण नाही जेवलोय अजून. तुम्ही जेवलात का. रुपेश दादा म्हणते ताई कशी आहे, इकडे खूप थंडी आहे वाटतं, शेकोटी पेटवा, गरम वाफ घ्या तायडे. काय आज जेवण वगैरे काय केलं आहे. म्हणजे सांबर आहे, काय ते चवळीचं, आणि चूर्णाची कापं बनवायची आहेत. तशी नाही पान असा नसता, पण ते ह्याच्यामध्ये असंच काढतो. प्रवीण दादा सॉरी हा, मी तुम्हाला ना त्या एका मूर्खाला करत असल्यामुळे तुम्ही माझ्यातून टाइम आउट दिला. फालतू कमेंट होती एकाची त्यामुळे, आणि मी बघितलंच नाही, पटकन तुमच्यावर क्लिक झालं. एक्स्ट्रीमली सॉरी प्रवीण दादा. रुपेश दादा म्हणतात ताई कशी आहे, मी खूप छान आहे दादा. नंदुकिशन मिस्टर कसे राहत असतील दादा, ते उठून लवकर गाडीवरून जातात ऑफिसला, कसे जातात ते. आणि आपण तरी बाबा, हा बाबा मुलं शाळेला जातात सुट्टी देऊन आपण राहू शकतो, पण त्यांचं तसं नाहीये. बिचाऱ्यांना उठावंच लागतं आणि जावंच लागतं. रुपेश दादा म्हणते ताई कशी आहेस, इकडे खूप थंडी आहे वाटतं. सागर दादा, सागर मोहिते, नमस्कार दादा, थँक्यू सो मच लाईक डन केल्याबद्दल. सागर दादा जेवलात का. रुपेश दादा म्हणते अहो रुपेश दादा एकच मेसेज तुम्ही कितींदा पाठवताय. हँडशेक करताय सागर दादा, नमस्कार.
त्यानंतर प्रणव कांबळे म्हणतायत, हाय प्रणव दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. देविल म्हणतायत, काय लयच थंडी आहे का? होय दादा, खूप थंडी आहे, खूप थंडी आहे. संतोष मानकर, हाय नमस्कार सर्वांना. प्लीज 20 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी, प्लीज 20 लाईक्स होऊन जाऊ दे लवकरात लवकर. 20 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी, लवकरात लवकर 20 लाईक्स होऊन जाऊ दे. 17 झालेत. 18 कोण करते 18 ला लाईक? बघू बघू, पटकन करा मंडळी, 18 नंबरला लाईक करा पटकन. त्यानंतर 19 18 19 चारुताई म्हणतायत, होय मला खूप आवडतात सुवर्णाची काप आणि आमच्याकडे कोथिंबीर वडी असा. वाव, मस्त लागतं कोथिंबीर वडी. माका पण करूची आहे, एकदा करू होई. थंडीची आता कोथिंबीर मस्त भेटतं इकडे, त्यामुळे करू होई. चूरणाची कापा आम्ही ना गावात गेलेलो ना आता, तेव्हा गावावरून आणलेली, चूरण आणला. भाजी नाही बनवली, कापच बनवणार. त्याला ना आगळ वगैरे खाच असते ना, त्यामुळे आगळ वगैरे लावून ठेवायचा असतो. मीठ मसाला हळद आणि हे सगळं लावून ना थोडा वेळ ठेवायचं, म्हणजे त्यात चांगलं मुरतं. तर मंडळी, मी माझ्या एका मैत्रिणीचं लाईव्ह होतं, तर तिला मी विचारलं की म्हणजे मी असं विचारलं की फौजमध्ये, म्हणजे आता मी फौजमध्ये आहे ना, तर फौजमध्ये काय एक्सपिरियन्स आहे? तर त्यांनी सांगितलं, हाय मानसी म्हणते, हो चालेल, लावून ठेवते आगळ. मानसी कशाला लावून ठेवते आगळ? ओके, 19 लाईक झाले आहेत, 20 लाईक्स पटकन करा, हे म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर. संतोष दादा म्हणतायत, येळकोट येळकोट, जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शंभूराजे दादा. स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मानसी बोलते लाईक डन आहे, हा ओके. मानसी बोलते सुरणला, ओके. मला वाटलं कोणाला तू आगळ लावून ठेवणार आहेस. मंडळी, सुरण बनवायचं असेल तेव्हा आगळ किंवा चिंचेचा गाळ वगैरे नक्की लावा, नाहीतर गळ्याला खाज उठते. हे नक्की फॉलो करा. आमच्याकडे गावा असा, चारुताई म्हणताय, आमच्याकडे गावा असा सुरण सुक. माझ्या एका वर्गात होती तळेगावची मैत्रीण पल्लवी, तिचं आडनाव काय मला आठवत नाही, पल्लवी म्हणून एक होती माझी मैत्रीण. संतोष दादा म्हणते, मानसी बाय नमस्कार, कसा असेल गो मानसी. म्हणजे 20 लाईक्स पटकन करा. 24 मिनिट झाली आहेत, तर 25 तरी ॲटलिस्ट लाईक्स पाहिजे होते. कोणाला लावू बोल आगळ? बॅड कमेंट करणाऱ्यांना बरा आगळ लाव आणि मसाला पण लाव. संतोष दादा, आम्हाला कोण देतंय आगळ? दादा, तुम्हाला कोकणात यावं लागेल, आगळ खूप भेटतो कोकणात. मानसी बोलते, संतोष काका नमस्कार, कसे आहात? जेवलात का? संतोष काका, तुम्हाला जेवलात का अशी मानसी विचारते. संतोष दादा म्हणतायत, मी बरा असोय. ओके संतोष दादा, तुमची नात काय करते, बरी आहे का? मंडळी, लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. तर माझ्या त्या मैत्रिणींनी छान उत्तर दिलं की आर्मी वाईफ असतात ना, त्यांना खूप ठिकाणीचा एक्सपिरियन्स येतो की माणसं वेगवेगळ्या स्टेटमधली वेगवेगळी माणसं असतात आणि ती कशी असतात हे आम्हाला कळलं. आता मी पण राहते ना, मला माणसं ओळखायला मी खूप शिकली आहे, नाही तर मी पहिली माणसं ओळखायला शिकत नव्हती. आता मी खूप माणसं ओळखणं हे व्यवस्थित शिकली आहे. सुप्रिया दीदी बोल रही है 20 लाइक्स डन, नाउ टारगेट 50. ओके, 20 लाइक्स डन. ओके, अब मैं लिख रही हूँ.
30 likes please friends. Thirty likes please friends. 20 likes already done. 30 likes please done. फटफट गाइस, फटाफट गाइस. सुप्रिया दीदी बोल रही है. सुप्रिया दीदी ना महाराष्ट्र से नहीं है, उत्तराखंड से है. जो देवभूमि है उत्तराखंड से. और ये मुझे मिली थी जब मेरी पोस्टिंग नागालैंड में थी ना दोस्तों, तब मिली थी मुझे. तर मंडळी, सुप्रिया दीदी ही आहे, ही उत्तराखंडची आहे मंडळी. आणि ती मला नागालँडमध्ये पोस्टिंग असताना भेटलेली 2018 मध्ये. 18 हे वर्ष आमचं असंच फक्त लांबून हाय असं बोलण्यात गेलं. दिसली तर असं स्माइल द्यायची, एवढीच आम्ही एवढीच द्यायचो. आणि नंतर जी आमची एवढी मैत्री झाली, खूप घट्ट एवढी मैत्री झाली की आजपर्यंत टिकून आहे. म्हणजे 2018, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26 9 वर्षाची आमची दोस्ती आहे. आम्ही जरी वेगवेगळ्या पट्ट्यावरी जरी राहत असलो ना, तरी हिची आणि माझी दोस्ती अमेझिंग आहे, खूप भयंकर. तर तेच असतं की यार, म्हणजे मला हा आर्मीमध्ये राहते ह्याचा मला हा फायदा आहे की मला खूप साऱ्या मैत्रिणी भेटतात, पण त्यातली एक असते जी अनमोल असते. तशी ही मला भेटली आहे. आणि इकडे पण एक ताई आहे लातूरच्या, त्याही खूप छान आहे. त्यांची आणि माझी म्हणजे प्रत्येक पोस्टिंगमध्ये एक अशी मैत्रीण भेटते जी लास्टपर्यंत आपल्याला लक्षात राहते. अशी तुमच्याकडे पण अशी आहे का मैत्रीण जी बाबा तुम्ही तिला नेहमी आठवता? संतोष दादा म्हणते मेल्या पावसान वाट लावली. पाऊस लागला का संतोष दादा? जितेंद्र मोरी म्हणते जय हिंद, राम राम जी बहना, कैसी हो बहना, कहीं गरीब भाई को भूल तो नहीं गए? नहीं जितेंद्र भाई, हम नहीं भूले हैं. जय हिंद, कैसे हो आप? आपका स्वागत है मेरे चैनल पर. मम्मा हे प्लीज डबल टॅप करा सर्वांनी, लाईक्स करा. 31 लाईक्स नंबरला टॅप करा. संतोष दादा म्हणतायत माझी लहान बहीण आसार राजापुरात. होय काय? काय करता दादा? शिक्षण वगैरे चालू आहे काय? प्रेम दादा म्हणते मला ओळख बरं, मी कसा आहे? तुम्ही खूप छान आहात प्रेम दादा, खूप छान आहात. पांडुरंग दादा म्हणतायत कुठून आहात? पांडुरंग दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आणि माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत. तसेच मी महाराष्ट्र राज्य बाहेर राहते, म्हणजे आता जम्मू काश्मीरला आहे मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे. तर तिथलेही टुरिस्ट प्लेस देखील मी माझ्या चॅनलला दाखवते. आणि रोज लाईव्ह असतं दुपारी आणि संध्याकाळी. तर नक्की चॅनलला जॉईन व्हा. ज्यांनी जॉईन केले त्यांनी बेल आयकॉनवर क्लिक करा, तेव्हाच तुम्हाला माझ्या लाईव्हच्या नोटिफिकेशन येतील, नाहीतर येत नाही मंडळी. मानसी बोलतं गो कोण काय बोलला तर माका बोल, थ येऊन मसाला घालतय, नाचूक लागतील. चांगले बघूक मजा येतली तुका. बॅड कमेंट करणाऱ्यांका ह्या मस्त असं मानसी खरंच. आणि बॅड कमेंट करणारे ना लय भुकतात, ते ता माका आवडला. तू भोका किती ते भोका तुमच्या भूक काय तरी म्हटलेलं तर माका अजूनही आठवता, पण आता तोंडात येणं नाही काय. आता माका नक्की सांग. संतोष दादा म्हणते कमेंट. मंडळीला पटापट डबल टॅप करा. 23 लाईक झाले आहे. 24, 25 पटकन लाईक करा मंडळी. सुप्रिया दीदी बोल रही है फिंगर क्रॉस फॉर अवर फ्रेंडशिप, नजर ना लगे किसी की. यस किसी की नहीं नजर लगेगी आपकी और मेरी फ्रेंडशिप को. हम जब बुढ़ी आप और मैं जब बुढ़ी होंगी ना, तो सोचेंगे कैसी है सुप्रिया तू. खाना खाया कि नहीं. ऐसी बात करेंगे.
तू तो मुझे भूली तो नहीं सुप्रिया. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा. अं, अब्री दादा म्हणतायत जय भीम दी. अब्री दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. काय करताय अब्री दादा, स्वागत आहे. खिचक खैचक. प्रेम दादा म्हणते मला नाही अशी फ्रेंड. ओके, तुमच्याकडे नाहीये का अशी फ्रेंड? पाहिजे यार आपल्या लाईफमध्ये अशी फ्रेंड खरंच, जी देशाच्या कुठल्याही कोण्यात असू दे, पण आपल्याला तिचा एक फोन तरी एका महिन्यात न असायला पाहिजे. अशी फ्रेंड तुमच्याकडे आहे का नक्की सांगा. माझ्याकडे तर आहे बाबा. संतोष दादा बयो तुका खूप बडबड करू खया. होय हो दादा, काय करतलं, लाईव्ह घेतोय ना तुमच्याशी बोलासाठीच लाईव्ह घेतोय, मग बडबडाचं तर लागतलच. विजय दादा नमस्कार, स्वागत आहे. नमस्कार वहिनी साहेब. विजय दादा खूप खूप नमस्कार, तुम्हालाही स्वागत आहे. समीर नार्वेकर म्हणतायत हॅलो. हॅलो समीर दादा, स्वागत आहे पुन्हा एकदा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 25, 26, 27 नंबरला लाईक्स करा. संतोष दादा म्हणतात नाच तिची नाच शिकते म्हणजे. सुनीता ताई म्हणतायत हाय, लाईक डन. हाय सुनीता ताई, काय करताय? अशोक दादा म्हणतात काश्मीरला खूप थंडी आहे का ताई? हो दादा, 2 दिवस जरा पण ऊन पडलं नाहीये. म्हणजे रोज तर आम्ही बाहेर बसते ना, आज तुम्ही माझ्या लाईव्हला पाहिलं असाल मी उन्हात बसते. 2 दिवस एवढी हवा सुटली आहे आणि काय ते कोहरा आहे आणि खूप थंडी आहे, ऊन नाही अजिबात. जितेंद्र भाई बोल रहे हैं दीदी आने वाले 21 जनवरी को सियाचन से सीधा बांग्लादेश बॉर्डर पर शिफ्ट हो रहे हैं. ओके, आप बांग्लादेश बॉर्डर पर, बाप रे. तो आपको अपना ध्यान रखना जितेंद्र भाई, और आप आपके साथियों का भी ध्यान रखना. जय हिंद. सुप्रिया दीदी बोल रही है मैं बुढ़ी नहीं होने वाली, स्वीट 16 की रहूंगी हमेशा. वेरी नाइस सुप्रिया दीदी, वेरी नाइस. तो मैं बुढ़ी हो जाऊंगी और तू अच्छे से दिखेगी तो मुझे गुस्सा आ जाएगा. सुप्रिया दीदी हंस रही है. मानसी बोल रही है मी बोलले होते की कुत्रे भुकतात भुकतात भुक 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 काय भुका भुकत राहा, माझा वॉच टाइम तुमच्यामुळे वाढेल. हा, असंच बोललेलीस. भोका कुत्र्यानं भोका, माझं वॉच टाइम वाढतो तेवढं. असो. विशाल राजपूत कोणसी भाषा आहे ही? विशाल दादा ही भाषा आहे कोकणातली, मालवणी भाषा आहे आणि ही मालवणी आम्ही कोकणात बोलतो. तुम्हाला आवडते का दादा भाषा ही? पडलं गे. 25 लाईक झाले आहे. 30 पर्यंत पटकन पोचा मंडळी. इनविजिबल हाय, स्वागत है आपका मेरे चैनल पर. दीपक दादा म्हणतायत हाय, नमस्ते दीपक दादा. हॅलो. सुनीता ताई म्हणतात झालं का जेवण? काय हो सुनीता ताई, किती थंडी आहे. नाही बाबा, आता राईस बनवायचा आहे आणि सुरणाची कापं बनवणार आहे ताई. काय बोलू, लय थंडी बाबा, अशी थंडी नको रे बाबा. जरा जरी पाठी सरकलं ना हिटरच्या तरी थंडी लागते. जितेंद्रबाई बोल रहे हैं नाही. विशाल दादा म्हणतायत महाराष्ट्र प्रत्येक ठिकाणी मराठी भाषा बदलते म्हणून विचारलं मी पुणेकर. विशाल दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. म्हणजे सिंधुदुर्गामधले जे काही तालुके आहेत तिथं ही मालवणी भाषा बोलली जाते आणि बाकीच्या ठिकाणी मराठी भाषा बोलली जाते. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जाल ना तर थोडंसं भाषांमध्ये डिफरन्स तुम्हाला भेटेल कोकणामध्ये. जितेंद्र भाई बोल रहे हैं मेरे बटालियन के मेरे साथ साथ और 7 जवान भी शिफ्ट हो रहे हैं. दीदी जानते हो सियाचन का कल का तापमान कितना था? -21. बापरे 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 बापरे, बहुत
हाल बेकार है भाई। हमें ये ठंड नहीं सहन हो रही है, आप उधर कैसे सहन कर रहे हो पता नहीं। आप अपना ख्याल रखना भाई। संजय कांबळे म्हणतात हाय हाय संजय दादा, स्वागत आहे. नामदेव भोसले म्हणतात काय फालतू कमेंट, नुसते फालतू कमेंट. स्वागत आहे सर्वांचं. प्लीज पटकन लाईक करा मंडळी. प्लीज सर्वांनी पटापट लाईक करा. 29 ला लाईक करा. माय बर्थडे इज 29. कोण लाईक करतंय पटकन करा. नन्ना मुन्ना राही हो, देश का सिपाही हो, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. विशाल दादा म्हणतात कोकणामध्ये इतकी थंडी आहे. नाही दादा, कोकणात नाहीये मी, जम्मू काश्मीरला आहे. कोकणात कुठे कधी एवढी थंडी नसते दादा. म्हणजे मी स्वेटर वगैरे घालून राहीन अशी. जम्मूला आहे ना, जम्मूला खूप थंडी आहे. कुडकुडे भरतायत कुडकुडे. 28 लाईक झालेत फक्त. 29 नंबरला लाईक करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. संदेशे आते है. हा नवीन ऐकलं, पण मला ओल्डच म्हणजे जे जुनं गाणं होतं ना तेच म्हणजे हार्ट टचिंग आहे सॉन्ग असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? जे नवीन आहे ते एवढं मला हार्ट टचिंग नाही वाटलं. जे शब्द आहेत ते, जे जुने शब्द आहेत तेच हार्ट टचिंग वाटले. जितेंद्र भाई बोल रहे हैं बहना, जब हम बंकर से बाहर निकलते हैं मानो ठंड निकल ही जाएगी. इतनी रिकॉर्ड ब्रेक बर्फ गिर रही है, घुटने तक बर्फ जम जाती है. बाय गॉड, बहुत मतलब आप देश के लिए सही में जो हमारे जवान हैं अभी, ये जितेंद्र भाई भी सियाचिन में हैं, तो यही है जो हमें अच्छे से नींद देने के लिए खुद की नींदें खराब कर रहे हैं अभी. तो सब कमेंट में जय हिंद, ये भाई भाई जितेंद्र भाई के लिए प्लीज़ एक जय हिंद ज़रूर लिखना दोस्तों. सब लिखना जय हिंद. मुझे देखना है कि आज कौन कौन लिखता है हमारे आर्मी, इंडियन आर्मी के लिए, जो सोल्जर भाई हैं उनके लिए. विशाल राज हो, ओल्ड इज गोल्ड. येस, ओल्ड इज गोल्ड. तर जितेंद्र दादा, तुम्हाला खरंच खरंच खूप खूप सॅल्यूट आहे. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत माता की जय. जय हिंद जितेंद्र सर. विशाल दादानी जितेंद्र दादा तुम्हाला जय हिंद जितेंद्र सर म्हणून विशाल दादानी जय हिंद बोलले आहेत. थँक्यू विशाल दादा, थँक्यू सो मच. तुम्हीच आहात ज्यांनी जय हिंद बोललंय. खूप खूप धन्यवाद विशाल दादा, थँक्यू सो मच. म्हणजे इंडियन आर्मीची अहमियत प्रत्येकालाच कळते असं नाही. खूप कमी जणांनाच कळते इंडियन आर्मीची अहमियत. जेव्हा हल्ले होतात ना, किंवा काही एखादी गोष्ट घडते. निकलते हैं बहना, खाना खा के थोड़ा आराम करने जा रहे, रात में पेट्रोलिंग जो है, सभी देशियों से दिल से जय हिंद. थैंक यू जितेंद्र भाई, थैंक यू सो मच. जय हिंद जितेंद्र भाई. अपना ख्याल रखना और अपने दोस्तों का भी. तर हेच आहेत जे आपण त्यांच्यामुळे सुखाचे 4 घास खाऊ शकतो. तर मंडळी, तुम्ही एक कमेंट पण नाही करू शकत की जय हिंद म्हणून. आणि जेव्हा 26 जानेवारी असते, आता 26 जानेवारी येते ना, तेव्हा त्या मुलांच्या हातात झेंडे आणि फिरवत सांगा आणि मग सांगायचं. तेव्हा फक्त जय घोषाचे जय हिंद म्हणून नारे फिरवता. पण जेव्हा खरी गरज असते ना, तेव्हा तुमच्या तोंडातून जय हिंद पण नाही निघत. तर खरं देशभक्ती तुमची फक्त 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टलाच बाहेर येते. कशी काय ती? 26 जानेवारी 15 ऑगस्टला तुम्हाला देशभक्तीवर तर प्रेम येतं, नाहीतर मग ते असंच असतं का?
काय बोलणार अशा माणसांना ना. मंडळी, जे सैनिक तुमच्या मोरे यशवंत, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. तर हेच आहेत ज्यांच्यामुळे आपण या जगात या इंडियामध्ये आपण व्यवस्थित राहतोय. ते आहेत ना थंडीमध्ये, म्हणून आपण आपल्या घरात आहोत. दिनेश बागुल, ताई तुम्ही कुठून लाईव्ह आहेत? नमस्कार दिनेश दादा, मी जम्मू काश्मीरवरून लाईव्ह आहे. माझं तिथून लाईव्ह चालू आहे, पण मी आहे कोकणातली आणि कोकणातले कल्चरल व्हिडिओ माझ्या लाईव्ह चॅनलवर आहे आणि जम्मूतलेही टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलला आहेत. तर नक्की एकदा जॉईन व्हा आणि पहा, आणि आवडले तर नक्की कमेंट करून सांगा दादा. गुजरने वाली हवा बता मेरा इतना काम करेगी क्या, मेरे गाँव जा मेरे दोस्तों को सलाम दे, मेरे गाँव में है वो गली जहाँ रहती है मेरे दिलरुबा, उसे मेरे प्यार का जाम दे, उसे मेरे प्यार का जाम दे. दादा म्हणजे कोकणी का तुम्ही? हो दादा. दिनेश दादा, मी कोकणातली आहे, कुडाळ तालुका, सिंधुदुर्ग जिल्ह्यामधली. तुम्ही कुठून बोलताय? likes please friends. अरे आप क्या गा रहे हैं? मैं संदेश से आते हैं वो गाना गुनगुना रही थी. डॉन, अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ डॉन डॉन डॉन. हाय डॉन. ओ सही है, थैंक यू. एमडी सबीर, कहाँ से बोल रहे हो आप? प्लीज़ चैनल को ज्वाइन करना. 40 लाइक्स प्लीज़ फ्रेंड्स. 34 35 लाईक प्लीज. 35. दिनेश दादा म्हणतायत नाशिक महाराष्ट्र. नाशिकवरून बोलताय का दादा? नाशिकला पण खूप थंडी असे आहे ना? डॉन दादा म्हणतायत वरती नका बघू, लाईक वाढत आहे. वाढतायत का? 34च आहेत. डॉन दादा तुम्ही तर काय लाईकच नाही करत. तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो. अमोल दादा म्हणतायत ताई खूप थंडी आहे काय? हो दादा, 2 दिवस ऊनच नाही पडलंय. नांदेडला थंडी आहे का अमोल दादा? नांदेडला थंडी आहे का? दिनेश दादा म्हणतात खूप जास्त. यार होय ना हो दिनेश दादा, इकडे पण खूप जास्त थंडी आहे.
इथं पण तोच हाल आहे. प्लीज सर्वांनी पटकन डबल टॅप करा. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा चॅनलला, आणि ज्यांनी जॉईन केले त्यांनी प्लीज बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून त्यांना तुम्हाला नोटिफिकेशन येतील लाईव्हच्या. इथं सांगलीचं कोण आहे का? मला जर बोलायचं इथं सांगलीचं कोण आहे का? अमोल दादा म्हणतात नाही ताई, नांदेडमध्ये थंडी. हो का दादा? मग इकडनं घेऊन जा जम्मू काश्मीरची थंडी. डॉन म्हणते ये तो नाइंसाफी है हमारे साथ, हम पहले लाइक करते हैं फिर मैदान में उतरते हैं. ओके जनाब, धन्यवाद. डॉन जी आपका धन्यवाद है मेरे चैनल पर. टा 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 ना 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 ना. अमोल दादा म्हणतायत हो. कोण साताऱ्याचं आहे का? मला बोलायचं होतं. प्लीज कोणी साताऱ्याचं असेल तर मला कमेंट करा लवकरात लवकर. कोण आहे का साताऱ्याचं? अंबादास, मी आहे साताऱ्याचा, बोल. ओके अंबादास दादा, तुम्ही साताऱ्याचे आहात का? दादा ते परवाच्या दिवशी एक होतीता वारले, ॲक्सिडेंटमध्ये वारले का? तुम्हाला माहिती आहेत का ते? जे सातारा आणि ते काश्मीरला वाटतं, श्रीनगरला ड्युटी होते वाटतं ते. हाय बाळराज राम बलराम. हेलो बलराम जी, कैसे हो आप? हेलो भाभी बोल रहे हैं. हेलो, कहाँ से हो आप? पत्तर के सनम, हाय शुभ दुपार. हाय पत्तर के सनम, तुम्ही पत्तर के सनम कब से बन गए? पत्तर के सनम आप कब से बन गए भाई? हमें भी बताओ. तर दादा मला सांगू शकता का ती घटना काय आहे? धड तर न्यूजमध्ये तर काय दाखवतच नाही. न्यूज एवढीशी असते तर एवढं एक्सप्लेनेशन करतात की काय फालतूगिरी नुसती. न्यूजमध्ये काय सांगण्यास ऐकण्यासारखंच नसतं हल्ली. दादा नक्की सांगा तुम्ही साताऱ्याचे असाल आणि तुम्हाला ते फौजी दादा जे शहीद झाले घरी असताना, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय माहीत आहे का? नक्की सांगा. योगेश चव्हाण म्हणतात हाय. नमस्कार योगेश दादा, स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 36ला लाईक झाले आहे, 37ला लाईक करा पटकन. गजानन दादा म्हणतात ताई 37 सेवा लाईक डन. थँक्यू गजानन दादा. जेवलात काय? पत्तर के सनम, जब से हम कुटुंब पर आना चालू हुआ. कुटुंब पर तो बीबी आपकी पत्थर बन गई. पत्थर के सनम, फिर आपकी बीबी पत्थर बन गई. 37ला पण लाईक झाला आहे. थँक्यू सो मच. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 40 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. कट जाएगा सफर साथ चलने से. यूट्यूब पर आना टाइप किया था. यूट्यूब पर आना टाइप किया था. ओके, तब से पत्थर के सनम बन गया आपने जब यूट्यूब पर आना टाइप किया था. नाइस, यू नाइस, वेरी नाइस. हम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे. हम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे. मंडळी 37ला लाईक झाला आहे. 38, 39, 40ला लाईक करा पटकन.
38 नंबरला लाईक झालं आहे. थँक्यू सो मच मंडळी. थँक्यू थँक्यू. लवकरात लवकर कमेंट करा मंडळी. 39ला नंबर लाईक झाला आहे. लवकरात लवकर कमेंट. फोर्टी नंबरला लाईक करा. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा. खल नाव काय आहे हे? बापरे, थंडी बाहेर साईडला गेलं ना की खूप थंडी लागते. म्हणजे खावल्या. हेलो. अरे भाई, आपका नाम ही नहीं ले पा रही थी मैं. क्या है? मराठी में टाइप कर को. खावल्या मनकर. 40 नंबरला कविता ताईने लाईक केला आहे. थँक्यू सो मच कविता ताई. थँक्यू सो मच. खूप खूप धन्यवाद तुमचे. दुपारचे 2 वाजले आहेत आणि यू कांट रीड माय नेम. येस. ओ, खवल्या मंजर. खावल्या मंजर असं नाव आहे का? खवल्या ताई, स्वागत आहे तुमचं. श्री स्वामी समर्थ. कविता ताई काय करताय? कविता ताई काय करताय? बरे आहात ना? कविता ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, मी दुकानात आहे. ओके ओके म्हणतायत. म्हणजे पटकन लाईक करा. 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी चॅनलला. कोकणची माणसं साधी पोळी चॅनलला. खवल्या. ओके, खवल्या मांजर. खवल्या मांजर काय आहे दादा? हे काय नाव आहे? खवल्या मांजर काय आहे? 90% ओके. प्लीज त्याबद्दल लाईक करा. तुमचं नाव मला किती वेळ लागला वाचायला. खवल्या मंजर. कविता, जेवण झालं का तुमचं? बोळीताई, साधे बोळीताईचं अजून जेवण नाही झालं. कविता ताई, जेवायचं आहे. जेवण बनवलंय पण जेवायचं आहे. आता भात लावते. इकडे थंडी असल्यामुळे खूप उशिरा जेवण बनवतोय. हाय खवल्या मांजर. अशी पण नाव असतात. मांजर, खवल्या मांजर. कुठून बोलतोय खवल्या मांजर तू? खवल्या मांजर तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. $50 लाईक्स प्लीज. 41 लाईक्स प्लीज. लवकरात लवकर लाईक करा मंडळी. इथं कोणी साताऱ्याचं आहे का? मला सांगितलंच नाही. हो, एका दादानी हो म्हटलं आणि काही गायबच झाले. कुठे गेले ते? एक मी एक तू, स्वप्न मी साऱ्यात तू. आता आता लवकरात खवल्यामध्ये आय एम डू फर्स्ट लाईक देन आय कम डाऊन. ओके, थँक्यू खवल्या मांजर.
सरसुखाची श्रावणी किनारतात जीव हा गुंतल्यातून. भरत दादा म्हणतायत हाय हाय. भरत दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. भरत दादा तुम्ही कुठून बोलताय? भरत दादा कुठून बोलताय नक्की सांगा. उद्या भोगी आहे ना, भोगीला भाजी बनवतात. खूप छान लागते भोगीची भाजी. इकडे सोंदळ्यात थंडी आहे का तुमच्याकडे? हो दादा, भरत दादा, खूप थंडी आहे. खूप म्हणजे खूप. हे बघा, दारं खिडक्या लावून हीटरच्या समोर बसली आहे. एवढी थंडी आहे म्हणजे विचार करा. लय पाय थंडी. मंडळी 40 लाईक्स होऊन जाऊ दे. फनी व्हिडिओ व्हायरल. हाय दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कुठून बोलताय दादा? तुम्हाला कोकणातली गाणी येतात का, जी लग्नात वगैरे म्हणतात ती? मी माझ्या भावाच्या लग्नात म्हटलेलं ते मी तुम्हाला म्हणून दाखवू का? हो, म्हणून कोकणातली कल्चरल गाणी आहेत ती, जी लग्नामध्ये म्हणतात. ओव्या म्हणतात त्याला, ओविये म्हणतात. तर एक गाणं म्हणून दाखवते. ईसा तिसाची काठी, ईसा तिसाची काठी, मध्ये काय हळदीची वाटी, मध्ये काय हळदीची वाटी, नवऱ्या हळद चढविली, नवऱ्या हळद चढविली, नवऱ्या तुमची आई, नवऱ्या तुमची आई, मध्ये काय हळदीची वाटी, मध्ये काय हळदीची वाटी, ईसा तिसाची काठी, ईसा तिसाची काठी. भरत दादा म्हणते जेवण झाली का? नाही दादा, आता जेवायचं आहे. राईस लावला की जेवणार. योगेश कोळी म्हणतायत हाय योगेश दादा, स्वागत आहे. दिनेश दादा म्हणतायत तू जम्मूला काय करतेस? माझे मिस्टर आर्मीला आहेत, त्यामुळे मी त्यांच्यासोबत इकडे राहतो, आम्ही जम्मू काश्मीरला. विहान भाई बोलिए खाना खाओगी प्रीतिया जी? नहीं भाई विहान भाई, आप खा लो. थँक यू सो मच. साहेबराव देशमुख म्हणतायत हाय हाय. साहेबराव देशमुख, स्वागत आहे तुमचं चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 50 लाईक्स होऊन जाऊ दे. काय करतो प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. तर आपण गाणं कंटिन्यू करूया. ईसा तिसाची काठी, ईसा तिसाची काठी, मध्ये काय हळदीची वाटी, मध्ये काय हळदीची वाटी, नवऱ्या हळद चढविली, नवऱ्या हळद चढविली, नवऱ्या तुमचे बाबा, नवऱ्या तुमचे बाबा. दिनेश दादा अगं ताई तू जम्मूला काय करतेस? अहो दादा मी हाऊस वाईफ आहे. दिनेश दादा हाऊस वाईफ आहे आणि माझं आता चॅनल आहे कोकणची माणसं, त्यामध्ये मी त्याच्यावर माझी मेहनत चालू असते. छान छान ब्लॉग टाकते, तर नक्की तुम्ही माझ्या मेहनतीला लाईक करा. मी अजून जॉब वगैरे नाही दादा करत, कारण मुलं आहेत 2 माझी. एक 3रीला आहे आणि एक LKGला आहे, त्यामुळे मला बाहेर जाता येत नाही, कारण त्यांचं स्कूल असल्यामुळे. पण मी माझं हे यूट्यूबचं चॅनल ओपन केलं आहे, तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी. आणि तुमचे मिस्टर काय करतात? हो दादा मगाशीच सांगितले की माझे मिस्टर आर्मीमध्ये आहेत आणि त्यामुळे मी जम्मूला आहे, त्यांच्यासोबत फॅमिली आहो आम्ही इकडे.
नवऱ्या तुमचे हे बाबा, नवऱ्या तुमचे हे बाबा, नवऱ्या हळद चढविली, नवऱ्या हळद चढविली. दिनेश दादा म्हणतात जय भीम. ओके निलेश दादा, जय भीम, जय महाराष्ट्र. माधुरीताई म्हणतायत हाय हाय. माधुरीताई स्वागत आहे. संघर्षातून तुझं वय, माझं वय दादा काय वाटतंय, माझं वय किती असेल? 33 असेल माझं वय. 33 आहे माझं वय. 93 मधली आहे मी. दिनेश दादा म्हणताय जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा, जय महाराष्ट्र. स्वागत आहे. नाही माझं 30 नाही आहे, 93 मधली आहे मी. आय थिंक 33 असेल माझं वय, मलाच माहिती नाही. निकू मोर्ये, हाय निकू दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 50 लाईक्स होऊन जाऊ दे. 50ला फक्त 5 लाईक्स आहेत. हाय समर्थ, हाय. संघर्षातून तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. माधुरीताई म्हणते रामकृष्ण हरी. माधुरीताई रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र. कुठून बोलताय माधुरीताई? सातारावरून बोलताय का? संघर्षातून. ओके. विशाल भोई म्हणते ताई तुम्ही कुठून आहे? विशाल दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा, पण लाईव्ह माझं जम्मूवरून चालू आहे. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोली. आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ तसेच टुरिस्ट प्लेस पण दाखवते, महाराष्ट्र राज्याच्या बाहेरचे, तर तेही आहेत. नक्की एकदा पहा आणि चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकनवर क्लिक करा, तेव्हा तुम्हाला माझ्या नोटिफिकेशन पोचतात. आणि माझं रोज लाईव्ह असतं दुपारचं आणि संध्याकाळचं, तर तेव्हा तुम्ही जॉईन व्हा. माधुरीताई म्हणतात मंडी शेगाव. ओके, शेगावच्या आहात का ताई? खूप खूप धन्यवाद ताई. हाय समर्थ. माधुरीताई पंढरपूर बसला माऊलीचा मुक्काम बंडी शेगाव मध्येच असतो. ओके. खूप खूप धन्यवाद माधुरीताई चॅनल माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. तू माकड आहेस तू. स्वप्नील भाई माकड है, स्वप्नील भाई माकड है, स्वप्नील भाई माकड है. तू बदला लेता है, तूने बदला लिया है, तू माकड़ दिखता है, तू माकड़ जैसा बोलता है. अरे देवा, कशी ही थंडी. परी, नो वे. स्वप्नील, तेजस, हाय तेजस, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी पट्टापट्टा लाईक करा. 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. ताई तुमचं जेवण झालं का? तुम्ही गंगाराम दादा म्हणताय ताई तुमचं जेवण झालं का? तुम्ही सहकुटुंब परिवारासह बरे आहे का? कुठून बोलताय तुम्ही? तुमचं नाव काय? आता तुम्ही शूटर टोपी घातली काय? थंडी वाजते का? हे देवा. गजानन दादा, आम्ही अजून जेवलो नाही आहोत. मिस्टर येणार तेव्हा आम्ही जेवणार. तर
आम्ही खूप बरे आहोत, पण इकडे खूप थंडी आहे जम्मू काश्मीरला, आणि मी जम्मू काश्मीरला आहे म्हणून पुरी टोपी घातली. आता किचन मध्ये उभी आहे. तर काय सांगू, खूप थंडी आहे. माधुरी ताई म्हणते हाय. स्वप्नी म्हणते सध्या तरी माकडासारख्या उड्या तूच मारतस. तू माकड, तू माकड, तू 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 माकड. माधुरीताई म्हणते जेवण झालं का बाळा तुझं? माधुरीताई जेवण तर बनवते. काय ती चूरणाची कापं बनवते. तुम्ही काय केला जेवण आज? स्वप्नील दादा म्हणते नारळ असा का भाजी बनवू? नाहीत माझ्याकडे नारळ. हो हा दे देऊ समजा. हा बाजूला ते हीटर बंद कर खुशी. गंगाराम दादा म्हणतात ऐक, जम्मू काश्मीरला तुम्ही आहे म्हणजे तुमचे मिस्टर तिकडे जॉबला आहे का? तुमचं गाव कुठलं? दिदा दिदा नारळ नाया. माझं गाव आहे दादा कोकण, सिंधुदुर्ग जिल्हा, पण माझे मिस्टर इकडे जॉबला आहेत आर्मीमध्ये, त्यामुळे आम्ही इकडे आहोत. नाहीतर एवढ्या लांब कशाला आलो असतो. लय बाबा थंडी दादा, खरंच खूप भयंकर थंडी आहे. नको रे बाबा इकडची थंडी. इकडची लोक दरवर्षी कशी राहतात काय माहिती. थंडी आहे आणि किचन मध्ये पण असा. मग गॅसवर बस, थंडी 1 मिनिटात पळते. तू कात बसवते ये. तू कात बसवते ये गॅसवर. तो तापलेलो असा येडो खायचो. हे का उचलून फेकून द्या रे कोणीतरी. बाळा मी देवाची पुजारी, वरण भात तूप खीर चपाती. वाव, खरंच ताई खूप छान खाता आणि हेल्दी पण आहे हे. हो ना ताई, हे खरंच खूप हेल्दी पण आहे. वरणावर तूप घालून भात, किती हेल्दी आहे हे. थंडी आहे आणि किचन मध्ये पण. अमित दादा म्हणतात हाय हाय. अमित दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. स्वप्नील तुका फटके गावतले हा. डॅम्बिस साल्या बडा करत गावता नसतो. बिचारी बिना वाटणची भाजी खायला लागतं. काय वेळ आहे कोकणकर वर. असं नाही हा. आमका जास्त पण खोबरा बरा नसता मंडळी. कधीतरी बिना खोबऱ्याचा पण माणसानं खायचं असता. होय ना हो अमित दादा? बिना खोबऱ्याचा पण खूप चांगला लागतं ना जेवण. हेंका काय सांगतलं सगळ्यांका. विनोद दादा म्हणते हाना त्याला. बघा तुका हानूक सांगतो सगळी पेटायचं. डॅम्बिस आहे तू, डॅम्बिस स्वप्नील दादा. अरे खैलो तिया म्हटलंस रे स्वप्नील. तू खैलो असंच विचारूकच नाही मी, की आठवण नाही मका खैलो असं तिया. निलेश मुरुमकर. हाय निलेश दादा नमस्कार. गजानन दादा ताई आपल्यासारख्या लोकांना तिकडं सूट होत नाही. फौजी लोकांना ती पहिल्यापासून तिकडे असल्यामुळे त्यांना काही वाटत नाही. पण तुमचे बिन नशीब आहे तुम्हाला तिकडे बघायला भेटलं. हो दादा, आणि मेन म्हणजे ह्या थंडीचं एवढं काय नाही, पण आपल्या मिस्टरांची सेवा करायला भेटते. कारण ते एवढे फौजमध्ये असतात आणि त्यांना म्हणजे. एक मिनिट माझ्या मिस्टरांचं म्हणून. दादा खरं बोललात ते की नशीब आहे.
पण ना म्हणजे काय तर त्यांना फौजमध्ये कसं असतं, जसं आपण हॉस्टेलमध्ये राहतो टायमिंगवर जेवण तसं असतं. मग कधीतरी कामामुळे जर ना लेट झालं तर त्या बिचाऱ्यांना म्हणजे जेवण पण नाही मिळत. तसं माझ्या मिस्टरांचं पण होत होतं. म्हणून मग आम्ही म्हटलं की नाही बाबा, जिथं राहायला मिळतंय ना आम्हाला तिथं आपण जायचं. जास्त खोबरा लागता कोकणात, बिना खोबऱ्याची भाजी शक्य असा काय? हो शक्य असा, खाऊची तर खाऊ होई. हे बघ, जेव्हा वॉर सुरू झालेला ना तेव्हा सुद्धा मी हे होतोय अंधारात दिवस काढलेले असत. मग तू खोबऱ्याचा काय घेऊन बसतं बाबा? जेव्हा वॉर सुरू झालेला तर आम्ही बिना खोबऱ्याचं जेवण खोबऱ्याचं जेवण सोड, मी 3 दिवस जेवक नाही होतोय. असा मी हे पण दिवस काढलंय बाबा. त्यामुळे खोबऱ्याचा विषय विषय कायच नाही सर. दीदी जी नमस्ते, सतीश कुमार पल पल। हाय सतीश दादा नमस्ते, कहाँ से हो आप? स्वागत है आपका। कहाँ से हो आप सतीश जी? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. बरं विनोद दादा म्हणतात बरं ओके विनोद दादा. सुनील कुमार म्हणतात हाय प्रीति जी, हाय सुनील भाई कैसे हो आप? सतीश दादा म्हणतात उत्तर प्रदेश प्रतापगढ़। ओके सतीश भाई थैंक यू सो मच, आप मेरे लाइव पर आ गए, थैंक यू सो मच। प्लीज चैनल को ज्वाइन करना, डबल टैप करना। मैं महाराष्ट्र से हूँ लेकिन मेरा अभी लाइव चल रहा है जम्मू से। विनोद दादा म्हणजे थंडी आहे का? हो दादा थंडी आहे भरपूर, खूप आहे थंडी. एक बोलू का? हे बघ स्वप्नील दादा मी तुझ्याशीच नीट बोलते हा बाबा, नीट बोल. शब्द जपून वापरावे, भलेही किती जवळचा माणूस असेल किंवा काही, पण शब्द जरा व्यवस्थित जपून वापरावे ज्याने समोरच्याला वाईट वाटू नये आणि आपणही नीट बोलू. जेव्हा आपण एखाद्याला रिस्पेक्ट देतो ना तेव्हा आपल्याला रिस्पेक्ट मिळते. म्हणजे मी तुला अजूनही स्वप्नील दादा म्हणूनच हाक मारते. गजानन दादा म्हणते ओके ताई, बाहेर गेली की जेवणाचे खूप हाल होतं. आपले माणसं असल्यानंतर आपलं घरच्यासारखं वाटलेलं वाटतं, खाल्लेलं वाटतं. मी बी ड्रायव्हर आहे, मी बी भरपूर फिरतोय, मला बी खूप ताई अनुभव आहे. तुम्हाला माहित असेल कोयना धरण. हो दादा कोयना धरण माहिती आहे. हा हा खरंच दादा, म्हणजे त्याच माणसांना कळू शकतं की म्हणजे घरचं जेवण मिळणं हे किती ह्याच आहे. हे बघ स्वप्नील दादा, मी असं म्हटलं नाही की तुम्हाला ताईच बोल, पण जे शब्द वापरतोस ना ते नीट बोल. मजाक मस्ती चालते पण अशी पण मजाक मस्ती नको की मला सहन होणार नाही, मी आधीच सांगते. बाकीची पण माणसं आहेत जी लिमिट मध्ये बोलतात, लिमिट क्रॉस करत नाही कधी. तुला माहिती आहे का एखादी स्त्री जाड होते लग्नानंतर, त्याचं कारण तरी माहिती आहे का? जाडे बोलतोस तू पण त्याला जाड का होतं हे तरी माहिती आहे? तुझ्या आईला विचारलंस का की आई तू जाड झालीस, तुझी आई कशी आहे मला नाही माहिती, पण कोणाही स्त्रीला विचार, तुझ्या बहीण असेल किंवा अजून कोणी असेल, कारण काहीतरी वेगळं असतं ना, कारणच असतं ना त्याच्यासाठी.
स्वप्नीला आपण प्लीज लाईव्ह सोडून जावे. बघ तुला बाकीचे लोक पण सांगतायत की लाईव्ह सोडून जा म्हणून, कारण तुझी भाषा नीट नाहीये. अरे मजाक कर ना, पण शब्द तरी नीट वापर. विनोद दादा म्हणतायत, साजिद दादा म्हणतायत हाय. विनोद दादा म्हणतायत पण तुम्ही जाड नाहीयेत. मी जाड आहे किंवा नाही हा प्रश्नच नाहीच आहे. बोलणं चुकीचं आहे एखाद्या स्त्रीला. यार तुमच्या बॉडी शेमिंग करा नंतर, तुमच्या आई वडील भाऊ बहीण यांच्यावर, दुसऱ्यांवर नका करू. फालतूगिरी फुकटची. एखाद्याला बोलतोय फ्रेंडली तर फालतू बोलायचं. तुलसीराम चव्हाण, तुलसीराम दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. नीलमताई म्हणतात लुकिंग व्हेरी ब्युटिफुल. साजिद दादा म्हणतात लुकिंग व्हेरी ब्युटिफुल. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. नीलमताई म्हणतात ताईची रेसिपी टाकलीस का? नाही हो ताई, नाही, शूटच नाही केलंय बघा. लाईव्ह चालू होतं ना तोपर्यंत संपलं, रेसिपीच संपली. हे बघा ताई, मी बनवते काहीतरी, दाखवते तुम्हाला. ही बघा, ही पहा, सुरणाची कापं बनवते ताई. हे बघा, ही आहेत कापं. नीलमताई तुम्ही कधी खाल्लात का चुरणाची कापं? गीता पिसे, हाय गीता ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं. विनोद दादा म्हणतात साजिदा प्लीज रिस्पेक्ट वुमेन माय स्वीट ब्रदर अँड सिस्टर. हे कळत नाही ना, हे लोकांना कळत नाही की आपण एखाद्या स्त्रीचा नाही, सगळ्या स्त्रीचा रिस्पेक्ट करा. आई वडिलांनी शिकवलंच नाही ना त्यांच्या. मस्त बनवाल आहे. थँक्यू विनोद दादा, थँक्यू सो मच. घरचे खावे लागते जाड व्हायला. नीलम ताई म्हणतात बघ ताई तू इतके बोललीस, तू टाकते बोललीस. हो ताई, पण ना लाईव्ह संपता ते सगळं बनवून झालं, त्यामुळे राहिलं. मग पुन्हा एकदा बनवीन ना तेव्हा नक्की टाकेन. नाही खाल्ली ताई मी. हे बघा नीलम ताई, हे बघा, अशी ह्याच्या सुरमईच्या कापासारखी लागतात, खूप छान लागतात. खूप छान लागतं ताई, भाजायला वेळ लागतो पण खूप छान लागतं. ज्ञानेश्वर दादा म्हणतात हाय. हाय ज्ञानेश्वर दादा. प्रिया ताई म्हणते काम नाही काय म्हणून आलाय टाइमपास करायला, तिला जाडी बोलायला, ती काय तुझ्या घरचं येऊन खाते काय? बॉडी शेमिंग करतोस काय? घरामध्ये बोलायचं हे सगळं बाहेर, मी बाहेर नाही, दुसऱ्यांच्या लाईव्ह मध्ये. अगं काल आलेला तो माझ्या लाईव्हला. ठीक आहे बाबा, एखादा लहान मुलगा म्हणून आम्ही हे करतो की जाऊ दे, चल बोलतोय ना. मला खोबऱ्याबद्दल बोलला की तुम्ही खोबरं वापरत नाही, असं नाही, कालचं जेवण बनवताना. ठीक आहे, जाऊ दे म्हटलं. ऋषीराज दादा म्हणजे कोकणची माणसं साधी बोळी. काश्मीरमध्ये थंडी आहे. हो दादा, खूप आहे काश्मीरमध्ये थंडी. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा.
प्रिया आहे बघ, चूर्णाची काप. गणेश दादा म्हणते मी गणेश. हाय गणेश दादा, नमस्कार. सुजात दादा म्हणतात प्लीज सिस्टर डोंट गिव्ह अटेन्शन टू बॅड कमेंट, दॅट इज वेल. चालतंय दादा, असल्यांना मी नाही लक्ष देत, कारण यांना बोलताना काही नाही वाटत दुसऱ्यांना त्रास होईल याचं, त्यामुळे आपण त्रास करूनच घ्यायचा नाही. या दादा सुन्नाची काप खायला सर्वांनी. कुठून बोलते तुळशीराम दादा म्हणतात, मी जम्मूवरून बोलते, काश्मीर. गणेश दादा म्हणतात हाय. किरण दादा म्हणतात जय भीम ताई. जय भीम दादा. विनोद दादा म्हणते तुलसी मी तोंडणी बोलतो आणि तू. गो तुका चुरण खय गावलो रव येतोय हाव. अगो माझ्या घराकडनं मी आता इलंय ना, गावात गेलेलं आहे ना, तेव्हा चुरण घेऊन इलंय, मग काढून दिल्यानी माझ्या सासऱ्यांनी, आणि अर्धो हाणलंय अर्धो ठेवलंय. झपात नाही ना ग, खूप लांब पडतं ना इथून. नीलम ताई सुरण अगोदर बॉईल करतेस का? तेच तर चुकलं, बॉईल करायला पाहिजे होता, भाजतच नाही, खूप वेळ झाला. आता त्याला स्टीम करते आणि मग भाजते. भाजायला पाहिजे होता ना, स्टीम करायला पाहिजे होता ना. काय काय मी व्हिडिओ मध्ये बघितलं की असंच करतात, म्हणून मी पण केला. कमेंट फालतू आली की वाचायची नाही. अगं तो चांगलाच म्हणजे व्यवस्थित बोलत होता, पण असं बोलता बोलता पण फालतू बोलायचं हे नाही आवडत. मी मग त्याला म्हटलं की बोलताना तू बोल पण व्यवस्थित बोल, असं सांगितलं. गायबच झाला कुठे. सजदा म्हणताय बट यू लुकिंग व्हेरी ब्युटिफुल. ऑलवेज कीप स्माइल ऑन फेस बिकॉज स्माइल मेक यू मोर ब्युटिफुल. थँक्यू. तुळशीराम दादा म्हणतायत विनोद मी नाही समजलो. प्रिया म्हणतात बॉईल केलंस तर चव जातली गो, जरा टाइम लागात भाजाक, पण असंच भाजत. हे बघ भाजाक टाइम लागतले, म्हाका वाटतं मिस्टर येईपर्यंत मी भाजतच असतलंय. तिनं 15 मिनिटं रोली येतले आता. सुधाकर शिंदे म्हणताय सफरचंद कधी येतील, रोज पार्सलची वाट बघतोय आम्ही. दादा सध्या थंडी असा, सर बाजारात जाणं पण मुश्किल झाला. कोकणात नाही तर कोकणातले आंबे सीझन चालू झाल्यावर पाठवा. होय दादा पाठवते नक्की पाठवते. हा वेअर आर यू फ्रॉम? आय एम फ्रॉम महाराष्ट्र. मिलिंद दादा म्हणतात हाय काय करते. हाय मिलिंद दादा, मी स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्रेम सेजवल म्हणतात हाय. आगळ लावलंस ना? होय खूप वेळ लावून ठेवले गो, नाहीतर काय परत आणखी घशात खाज उठतात तर खय डॉक्टरकडे फिरतलं या थंडीत. आगळ बरोबर लावून ठेवले खूप वेळ, 1 तास तरी लावून ठेवले. 12 वाजता लावले म्हणजे आता खूप वेळ मस्त लागलो असतो लो. हनुमान दादा मस्के म्हणतात हाय. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. ओ व्हेरी नाईस. साजिद दादा म्हणताय, सजदा दादा म्हणताय तुझा नंबर दे ना. ओके मिस्टरांचा देते, घ्या 100. सुधाकर दादा म्हणतात खूप थंडी आहे काय तिकडे, असेल तर इकडे पाठवून द्या. कांदे मोठे होण्यासाठी थंडीची गरज आहे. बापरे, पाठवतो. थंडीबाई जा दादांकडे, शिंदे दादांकडे. बरं प्रेम सेजवल बघ, हा सेजवल घे नंबर माझा, ते बघ नंबर देतात, घे. जुबेर शेख
फिर से मेरा घर आपके घर के पीछे ही है. ओके, अच्छा हुआ बता दिया. मिलिंद पंके, अजून थंडी वाटते तुम्हाला का? आजारी आहे? नाही दादा, मी जम्मू काश्मीरला आहे म्हणून थंडी आहे. तर 24 तास थंडी असते. प्लीज मंडळी पटापटा सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. प्रियाताई म्हणते ऍज अ करी काय केली आज? आज ह्याची काय ती चवळीची करी केली आहे, म्हणजे आमटी बनवलंय आणि चुरणाची कापा आणि भात. चपाती नको दुपारी, आज संध्याकाळी खातलंय. अगो सर उभ्या राहा का जमणार नाही थंडीमुळे. आर यू फ्रॉम रत्नागिरी? आय एम फ्रॉम महाराष्ट्र, सिंधुदुर्ग. 100-108 हा माझा नंबर आहे. मिलिंद दादा म्हणतात ओके. विनोद दादा तुमच्याकडे प्रेम नंबर मागतोय बघा. प्रियाताई म्हणता बरफ पडता मा तिकडे? अगो प्रियाताई बरफ तर हैसर नाही पडणार, पण थंडी खूप असा. गो नंबर नको देऊ कोणाकच. अगो नंबर देताय मग 100 घेणतच नाही होत. अगो त्यांना नंबर दिले 100 तरी घेणतच नाही होत. बघ ना काय सांगतो. रमेश दादा वाव मस्त यार. काय दादा मस्त. व्हॉट्स यू डुईंग इन जम्मू? सजदा दादा माझे मिस्टर आर्मी मध्ये आहेत आणि त्यांच्यासोबत मी आहे. व्हॉट्स आर यू डुईंग इन जम्मू? मंडळी थँक्यू सो मच. आता मी लाईव्ह संपवते. संध्याकाळी जमलं तर लाईव्हला येईन, नाही तर उद्या दुपारी, कारण थंडी भरपूर असल्यामुळे लाईव्हला येणं पण जमत नाहीये. तेजस ताई ओळखले का? तुला ओळखलं तेजस. आता लाईव्ह संपवते बाळा. खूप थंडी आहे, नाही तर उभं राहायला जमत. मी हे भाजायला ठेवणार आणि हिटर्स पाशी जाऊन थांबणार. विनोद दादा म्हणते आला का प्रेम नंबर? प्रेम रतन धन पायो नंबर. थँक्यू मंडळी, थँक्यू विनोद दादा. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं, आणि तुम्ही मला खूप सपोर्ट केला. आता प्रिया तू पण मला खूप सपोर्ट केलं. थँक्यू सो मच. 8379053823 आला का? बाय बाय. विनोद दादा खूप छान, खूप मला सपोर्ट केला. थँक्यू सो मच. काळजी घ्या स्वतःची. प्रियाताई तेजस बाय बाय. काळजी घ्या. टेक केअर.